मुगे अकाउंटात 25,000 निघाले. अगो मुगे अकाउंटातले 25,000 निघाले. कित मोठो काय ऐकू ना मरे. ऐकू ना. अगो मुगे अकाउंटातले 25,000 निघाले. सेम इन बसल्या हो रे ऐकू ना. ऐकू ना. किती ऐकू ना अगो. तू बसून से. ऐकू ना म्हणजे तू बसून से. होय सांग. अभी मजा आएगा ना भिड़ो. मग एक सांगू. होय. काल रात्री कोड्या 3 वरांचेर तू स्टुडिओ कोणागे रिकॉर्डिंग करतालो. उठाले रे देवा, उठाले रे बाबा. तू समझा? हाँ. नहीं तू समझा नहीं. उन्नू काय पण पोय ना असे. म्यूजिक